मुकुंद फूडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण मेथीची भाजी तयार करणार आहे। तर इथे मी अर्धी मेथीची जुडी घेतलेली आहे। हे पानं तोडून घेतलेले आहेत, पानं धुवून घ्यायचे आहेत। आणि इथे 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून बारीक चिरलेला कांदा आणि 1 टेबलस्पून लांब असं कापून घेतलेली लसणाची काप आहेत, 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून मीठ आणि 1/4 टीस्पून हळद आणि इथे 2 हिरव्या मिरच्यांचे काप करून घेतलेले आहेत। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही लाल मिरची सुद्धा घेऊ शकता। आणि भाजी पातळ तयार करणार आहे, त्यासाठी पाणी। तर सुरुवातीला आपण ही मेथी धुवून घेऊया। ही मेथीची भाजी बाजरीच्या भाकरीसोबत अतिशय चविष्ट लागेल। तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत खायला घेऊ शकता। गॅसवरती कढई ठेवलेली आहे, ह्यामध्ये तेल टाकूया। तेल गरम झालेले आहे, ह्यामध्ये मोहरी टाकूया। आता ह्यामध्ये कांदा टाकूया। तेलामध्ये कांदा झालेला आहे, आता ह्यामध्ये हळद टाकूया आणि मिक्स करून घेऊया। आता ह्यामध्ये लसूण टाकायचं आहे। आता आपण ह्यामध्ये मीठ टाकूया। इथे मी लसूण नंतर टाकलेला आहे, लसूण तेलामध्ये जास्त वेळ होऊ द्यायचा नाही, त्यामुळे त्याला नंतर टाकलेला आहे। आणि आता ह्यामध्ये मेथी टाकूया। मेथीची पानं तोडल्यानंतर ते कापायची नाही, त्यामुळे ते भाजी कडू होऊ शकते, त्यामुळे मेथी कापायची नाही, पानं फक्त तोडून घ्यायची मेथीचे। आता ही मेथीची भाजी थोडी चिमून जाईल, 2 मिनिटासाठी याला असं नरम होईपर्यंत होऊ द्यायचं आहे। आता ह्या मेथीच्या भाजीवरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया। ह्यामध्ये मी 2 कप पाणी टाकलेलं आहे। ही भाजी आपल्याला अशीच पातळ ठेवायची आहे। आता ही भाजी शिजत आहे, ह्यामध्ये हिरवी मिरचींची काप टाकूया आणि आता हे 2 ते 3 मिनिटासाठी शिजवून घेऊया, त्यानंतर भाजी तयार होईल। भाजी तयार आहे। आपल्याला ही भाजी अशीच पातळ ठेवायची आहे, त्यामुळे भाकरीसोबत ती छान लागेल। तर भाजी तयार आहे, ही काढून घेऊया।